नमस्कार, मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? आज संडे आहे सर्वांचा. संडे म्हटलं तर आरामाचा दिवस म्हटला जातो. तर मला सांगा, आज कोण कोण आराम करतंय? कोणाचा तरी फिरायचा प्लॅन असेल, बाकी कोणाचा कुठे कुठे जायचा प्लॅन असेल, शॉपिंगचा प्लॅन असतो सर्वांचा. तर आज तुमचा सर्वांचा कसला प्लॅन आहे तो मला नक्की सांगा. तर आज संडे म्हटलं की आपण आरामात जे आपल्याला आठवडाभर खायला भेटत नाही ते आपण खातो. नमस्कार, आज संडे आहे ना. हॅलो सुनीता ताई, आज संडे आहे, तुमचं जेवण बनलं का? आज जेवणाला काय काय आहे? आज मी तुमच्यासाठी परत एक चांगली रेसिपी घेऊन आली आहे. तर त्याचीच तयारी चालू आहे. हॅलो हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? सुनीता ताई कुठे गेलात तुम्ही? गायब झालात, गायब झालात तुम्ही. तर लाईव्ह या पटापटा सर्वजण, मग आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. आज काय बनवलं स्पेशल ते मी तुम्हाला सांगणार आहे आता, पण सर्वांनी पटापटा जॉईन करून घ्या, नंतर मग सर्वांना नाही समजणार की काय विषय आहे आपला आजचा लाईव्हचा. हाय प्रांजल क्वीन. तर आज आपण बनवणार आहोत, संडे आहे त्यामुळे आज आपण चिकन बनवणार आहोत. संडेचा प्लॅन असतो प्रत्येकाचा की आज नॉनव्हेज खायचं, जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी. तर हे बघा, मी तर 3 कांदे घेतले, त्यांना जरा धुवून घेते. बघा 3 कांदे घेतले आहेत आणि इथं 2 टोमॅटो धुवून घेतले आहेत. आज आपण असं चिकन बनवणार जे झटपट होतंय, जास्त टाइम नाही लागत. आणि हे बघा, आम्ही इथं हे मी चिकन मॅरिनेट करून घेतलंय, ज्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, परत लाल तिखट मसाला आणि गरम मसाला, हे सगळं मी ना चांगलं त्याला लावून घेतले. आणि मेन म्हणजे दही लावून घेतलंय त्याला. तर अशा प्रकारे लावून त्याला ना मी हळद थोडीशी टाकली, अशा प्रकारे लावून त्याला मी मॅरिनेट करत फ्रीजमध्ये ठेवलंय. तर आता मी हा कांदा कापून घेणार आहे. आपल्याला इथं ना 3 कांदे लागणार, हे पहा, बारीक कापायचे एकदम. आणि 2 टोमॅटो. या चिकनसाठी जास्त काही लागत नाही. राजमा खूप छान होता. थँक्यू ताई, तुम्हाला मी दिलेला, तुम्ही माझे नेबर आहात, त्यामुळे तुम्हाला कसा वाटला हा सर्वांना नक्की सांगा इथं लाईव्हवरती, कारण मी तो फर्स्ट टाइम बनवलेला. नवनाथ चव्हाण भाऊ, हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व?
आज संडे असल्यामुळे मी चिकनचा बेत करते, कारण आठवड्याला काय आम्ही मध्ये आणत नाही, त्यामुळे हा संडेच एक असतो जिथं आम्ही बनवतो आणि एकत्र मिळून सर्व खातो. नाहीतर कामाच्या गडबडीत मुलं स्कूलमध्ये असतात, मिस्टर ऑफिसला, त्यामुळे असं जमत नाही काय करायला. पण संडे पण एक बरं वाटतं, एक रिलॅक्स म्हणून डे असतो. मुलांच्या शाळा नसतात, टिफिनचं टेन्शन नसतं, त्यामुळे संडे हा सर्वांना हवा हवा असा वाटणारा दिवस असतो. तुम्ही काय करताय आता नवनाथ भाऊ, तुम्ही काय करताय आज संडेचं? सुनीता ताई, तुमच्याकडे काय आहे आज जेवणाला, नक्की सांगा मला. पटापटा लाईव्ह या आणि प्लीज कमेंट करा, त्यामुळे मला कळेल, मला तुमच्याशी बोलायला मिळेल. अन्यथा असं काय बोलणार ना मी, कोणाशी बोलणार. त्यामुळे आणि बघा, बोलता बोलता सर्व कामं पटापटा होतात, आहे ना. इथे कांदा कापते, डोळ्यातून पाणी येतंय. आणि आपल्या चॅनलवर जे लाईव्ह आहेत त्यांनी प्लीज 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 चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला माझ्या चॅनलची ग्रोथ करण्यासाठी मदत होईल तुमची. प्रत्येकजण आपल्या जीवनात काही ना काही करण्यासाठी इच्छुक असतो, पण त्यांना सपोर्ट भेटत नाही. पण तुम्ही सपोर्ट केलात तर माझं चॅनल नक्की ग्रो होईल. तर आता मी टोमॅटो घेते. प्रांजल क्वीन, नाईस, थँक्यू प्रांजल क्वीन. तरी बघा, आता मी टोमॅटो कापून घेणार आहे. सुनीता ताई कुठे गेलात? काय तुम्ही बोलतच नाही. इथं कोकणातले कोण असत की नाही, प्लीज कमेंट करा. कोकणातल्यांशी बोलायचं असं, कोण कोकणातला असा इथं लाईव्ह मध्ये जॉईन झालेला. सर्वजण आता चिकनची वाट पाहत आहेत, माझ्या घरातली मुलं आणि माझी मंडळी. तर पटापटा मला हात चालवायचे आहे. अमोल, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय. कसे आहात दादा तुम्ही? कसे आहात दादा तुम्ही? तर दादा आता आपण ह्याला चिकनच्या रेसिपीला सुरुवात करूया. अमोल बोलो, मी एकदम मजेत. वा दादा, छान. मजेतच राहा, सर्वांनी मजेत राहा, खुश राहा, हसत खेळत राहा, जेणेकरून आपलं आयुष्यात बाकी काय असतं मला सांगा. आयुष्यात नेहमी हसत खेळत
राहिलं ना तरच आयुष्य सुंदर बनते. नाहीतर आयुष्यात संकट अडचणी तर सर्वांनाच असतात, पण त्यातूनही जर एखादा माणूस ना नेहमी हसत स्माईल करत असेल ना तर खूप छान आयुष्य जगतं. कोणतं गाव कोणतं आहे आपलं? मी कोकणातली आहे दादा, मी कोकणातली आहे. कोकण आहे माझं गाव. तुम्ही कोणत्या गावातले आहात? आणि माझ्यासारखे ज्या स्त्रिया आहेत, लेडीज आहेत, त्या लाईव्ह यायला घाबरतात, कारण लोक एवढी घाण कमेंट करतात. तर मलाही तीच भीती वाटते की माझ्या चॅनलवर असे काही व्यक्ती कोणी येऊ नये जे मला घाण कमेंट करतील. मी मोटिवेट होते तसंच मला डिमोटिवेट करणारी पण माणसं भेटतील, त्याची मी तयारी केली आहे. पण तुमच्यासारखे माणसं मला भेटले ना दादा की छान वाटते, की जे ताई बोलतात, जे म्हणजे त्यांच्या बोलण्यातच चांगलं विचार आहेत. त्यामुळे मला खूप बरं वाटतं की अशी म्हणजे चॅनलवर लाईव्हमध्ये अशी माणसं यावी, की अशी माणसं नको येऊ, कारण अशा माणसांनी जरी थोडंसं डिमोटिवेट केलं तर माणूस एकदम खाली जाऊ शकतो. राज बेळगावकर, जय शिवराय ताई, जय शिवराय दादा, जय शिवराय. आपले शिवाजी महाराजच अशा माणसांना खरंच त्यावेळीचा न्यायाचा खूप छान होता. अशा माणसांना शिवाजी महाराज आपले बघूनच घ्यायचे नाही, सरळ त्यांच्यावर खचा. तो काळ खूप छान होता, तेव्हा स्त्रिया खूप सुरक्षित होत्या. पण आता असं होत नाहीये. त्यामुळे लाईव्ह यायला पण आम्हाला भीती वाटते की अशी माणसं. पण तुमच्यासारखे दादा आहेत ना, तर प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही नक्की भेट द्या, मी जेव्हा लाईव्ह असेल, कारण अशीच माणसं पाठीशी पाहिजे. थँक्यू दादा, आम्ही आहोत पाठीशी. थँक्यू सो मच, थँक्यू. माझं पण चॅनल नवीनच आहे, त्यामुळे मला पहिली खूप भीती वाटायची. आता 1 वर्ष होईल पण मी हिंमत नाही केली. पण आता माझे मिस्टर वगैरे सांगतात की हिंमत कर, अशी माणसं तुला भेटणारच आहे, हिंमत कर, डिमोटिवेट होऊ नको, असं मला मिस्टर माझे सांगतात. त्यामुळे मी आता थोडंसं लाईव्ह यायचा प्रयत्न करते. तर बघू आता, तुमच्यासारखी माणसं पण मला चांगली भेटली आहेत. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. तर आता आमचा फुल सपोर्ट आहे सुनीता ताई. थँक्यू सुनीता ताई, तुम्ही तर माझ्या मोटिवेशनचा सगळ्यात मोठा पार्ट आहात. या सुनीता ताईंनी मला खूप सपोर्ट केला की नाही ताई तुम्ही टाका, असं की घाबरू नका, तुम्ही तुमचं चॅनल तुमचं मॉनिटाईज होईल, तुम्ही वर्क करा वगैरे, भरपूर काही सांगितलं. त्यामुळेच मी विचार केला करूया. ताई सबस्क्राईब करा प्लीज. हो, मी तुम्हाला नक्की सबस्क्राईब करीन. फक्त माझ्या चॅनलला जाऊन ना एक कमेंट करा, जेणेकरून मला तुमचं चॅनल काय आहे ते कळेल. तुमच्या चॅनलचं नाव काय आहे सर, मला सांगू शकाल का? गरम होतं इकडे भरपूर. तुम्ही जा आणि माझ्या एखाद्या व्हिडिओ पहा माझे, आणि तिथं जाऊन मला कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला सबस्क्राईब करेन. ओके, मी तुम्हाला फुल सपोर्ट करेन. इथं माझ्या लाईव्हला जे राहतील त्यांना मी फुल सपोर्ट करणार आहे, हे तर मी ठरवलं आहे. कारण कोणाला न सपोर्ट करता कोणी पुढे जात नाही, कोणाचा तरी पाठिंबा. आणि आपण आपला नाही पाठिंबा एकमेकांना जर दिला तर काय फायदा. सबस्क्राईब करा प्लीज ताई. ओके, मी नक्की करेन. राजभाऊ बेळगावकर, ओके, चॅनलचं नाव राजभाऊ बेळगावकर आहे. ओके, मला तुम्ही नक्की कमेंट करा माझ्या व्हिडिओवर जाऊन, मी तुम्हाला सबस्क्राईब नक्की करेन. कृष्णा व्लॉग, नमस्कार दादा, नमस्कार. तुमचं माझ्या या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं गरम खूप होतंय, उकडतंय. तर आता आपण करूया हे रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, आता मी इथं तेल गरम करत ठेवलेलं आहे. ओके, राज बेळगावकर, ओके.
नक्कीच आपण सर्वांनी एकमेकांना, मी प्रत्येक लाईव्ह आल्यावर सांगते की आपण एकमेकांना सपोर्ट केलाच पाहिजे. मराठी माणसाने एकमेकांना नाही सपोर्ट करायचा तर कोण करणार है ना. त्यामुळे सपोर्ट नक्की करायचं. आणि मी प्रत्येकाला सबस्क्राईब करेन, कारण मला माहिती नाही आहे ना तुमचे चॅनल. जोपर्यंत मला तुम्ही कमेंट करा, व्हिडिओ पहा आणि कमेंट करा, त्यावर मी तुम्हाला नक्की सबस्क्राईब करेन. हे बघा, आता मी तर ना दालचिनी आणि मोठी वेलची हे टाकलेलं आहे. हे लाईट लावायला विसरली. त्यानंतर हे बघा, हा कांदा आहे, मी 3 कांदे इथं कापले आहेत. आपण अशी बोलू. राज बेळगावकर दादा, तुम्ही कुठले आहात मला सांगू शकाल का? राज बेळगावकर दादा, तुम्ही कुठले आहात? बेळगावचे का? बेळगावकर म्हणून नाव आहे मी. बाकी आज संडेचा सर्वांचा काय प्लॅन आहे? तुमचा चिकन बनवण्याचा प्लॅन आहे, तुमचा काय प्लॅन आहे नक्की सांगा कमेंट करून. आणि चिकन कोणाकोणाला आवडतं हे पण नक्की सांगा. व्हेज पण आम्हाला आवडतं. आमचे आठवड्यातले 6 वार हे व्हेजचे असतात आणि संडेला आम्ही चिकन आणतो. अशोक शिंगोटे, हाय हाय दादा, कसे आहात? आज आमची चिकनची रेसिपी चालू आहे. आम्ही चिकन बनवते. कसे आहात तुम्ही दादा? मला खूप आनंद होतोय की माझ्या चॅनलवर असे दादा भेटतात जे बाबा सर्वांना सपोर्ट करण्याच्या हेतूनेच लाईव्हला जॉईन होतात आणि एखाद्या जो लाईव्ह करतोय त्याला सपोर्ट करण्यासाठी म्हणजे शब्द बोलतात. हे बघून खूप छान वाटतं. नाहीतर डिमोटिवेट करणारे तर भरपूरच असतात, पण सपोर्ट करणारे कमीच. इग्नाइट इनर लाईट, खूप छान, थँक्यू सो मच. सर्वजण असेच कमेंट करत राहा. आज आम्ही चिकन बनवतोय आणि ते पण असं झटपट होणार. फक्त इथं एवढा वेळ फक्त कांदा आणि टोमॅटो भाजायलाच लागतं. चिकन काय पटकन शिजून जाते. तर आजचा प्लॅन आहे की चिकन आणि चपात्या आणि थोडासा भात. कोकणातल्या माणसांना भात लागताच लागतं. हो, तुम्हाला चिकन खूप आवडतं वाटतं. इनर लाईट, यामुळे चिकन खायला या. आमचं चिकन आता थोड्या वेळातच रेडी होईल. छान आहे ती भजी.
भरपूर होत आहे, भयंकर गरम होते. तर पटापटा लाईक जॉईन करून घ्या पटापटा, आणि जॉईनला स्टे करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लाईक पण करा, कारण माझं चॅनल सध्या नवीनच आहे. 1 वर्ष पूर्ण नाही झालंय. जानेवारीमध्ये मे बी 1 वर्ष पूर्ण होईल. म्हणजे मी व्हिडिओ अपलोड करण्यापासूनचा काळ सांगते. इग्नाइट इनर लाईट. चॅनलला लाईक करा, कमेंट करा. हे पहा चिकन आता असं चांगला कांदा भाजला गेलाय बघा. चिकन आता कांदा चांगला भाजला जातो बघा. तेव्हा मित्रांनो हे बघा, जेव्हा कांदा चांगला भाजतो ना तेव्हाच त्याची ग्रेव्ही छान बनते. नाहीतर चिकनमध्ये कांदा सारखा आढळत राहतो, म्हणजे बरं नाही वाटत ते खाताना. जेव्हा कांदा पुरा चांगला स्मॅश होतो ना, एकदम असा क्रंची टाईप, म्हणजे ब्राऊन होतो कलर त्याचा, ब्राऊन झाला की म्हणायचं आपण आपला कांदा चांगला भाजला. नाहीतर कसं काही लोक काय करतात, रोजच्या जेवणात कांदा भाजला नाही भाजला, टोमॅटो टाकला, टोमॅटो भाजला नाही भाजला की सगळं टाकलं आणि ढवळून ठेवलं. तसं नाही मित्रांनो, कांदा आपल्याला जेवणात म्हणजे चांगला भाजला गेला पाहिजे. त्याचा ब्राऊननेस आणि त्याच्या वासानेच कळतं की कांदा चांगला भाजतो. आता इथं मला छान वास येतोय कांदा भाजण्याचा, कारण तुम्हाला सर्वांना माहिती असेल भजी करताना कांद्याचा वास कसा येतो, छान आहे तसाच. लाईव्ह या सर्वांनी लाईव्ह या पटापटा पटापटा. आपल्या चॅनलवर फक्त 23 जणच लाईव्ह आहात. काय हे बरोबर नाही. काय चल अभ्यास करायला जा पटकन. कांदा आता बऱ्यापैकी भाजलाय, म्हणजे 70% भाजलाय. आपल्याला 90% भाजायचा आहे. 100% भाजला तर तो कांदा करपून जाणार आहे. अनिल कुमार राधे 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 भैया, हाय, कैसे हो आप सब? ठीक है, हम भी ठीक है भैया. तो देखिए आता कांदा इथं चांगला भाजला आहे बघा. आता मी यात मी ना बनवलेला कांदा लसूण. ओके भैया जी, मैं बना रही हूँ चिकन रेसिपी. पता नहीं आप खाते हो कि नहीं, लेकिन मैं चिकन रेसिपी बना रही हूँ. आज संडे है तो हम महाराष्ट्र के तो चिकन खाने वाले लोग हैं, तो हम चिकन बना रहे हैं भैया. ये देखिए
हम चिकन बना रहे हैं। अब मैं इसमें डालूंगी, अब मैं इसमें डाल रही हूँ भैया अदरक लहसुन की पेस्ट, और इसमें डाली मैंने ग्रीन चिली और हरा धनिया, और इसकी पेस्ट बना के मैंने ली है। नमस्ते भैया, थैंक यू मेरे चैनल पे लाइव आने के लिए। आपको ये आपके जैसे भैया लोग ही मतलब सपोर्ट करते हैं अच्छे से, और कोई कोई तो आता है सिर्फ बैड कमेंट करने के लिए, लेकिन आपने हमसे पूछा कि भाभी क्या बना रहे, हमें बहुत अच्छा लगा। थैंक यू भैया। सब तो बैड कमेंट के लिए लाइव आते हैं, लेकिन मेरे चैनल में अभी तक नहीं आए हैं ऐसे लोग, तो मैं भगवान का शुक्रिया करती हूँ। अब मैं इसमें डालूंगी टमाटर, हे बघा मित्रांनो, आता मी यात टाकले आहे टोमॅटो। टोमॅटो चांगला स्मॅश व्हायला पाहिजे। आज क्या बना रही हो? सुप सुप पहाड़ी। आज दीदी मैं चिकन बना रही हूँ। भैया को बोलना मैं चिकन बना रही हूँ। देखो कैसी हो डियर, कैसे हो? आ जाओ चिकन खाने के लिए। टमाटर डालने के बाद नमक तो बनता है मित्रांनो। जेव्हा आपण टमॅटो टाकतो ना, तेव्हा आपल्याला थोडंसं मीठ टाकणं जरुरी आहे, त्यामुळे सर्वांनी टाका। थँक्यू थँक्यू 100%। ये देखो मैं चिकन बना रही हूँ। सुप्रिया दीदी आप जब आओगे ना, मैं आपके लिए ऐसे ही चिकन बनाऊंगी और आप उंगलियां चाटते रह जाओगे। चला चला मंडळी, लाईव्ह या, लाईव्ह या। लाइव आ जाओ सब लोग, तभी तो ये चिकन की रेसिपी देख पाओगे। आज थोड़ा रेसिपी के लिए टाइम लग रहा है, क्योंकि ये चिकन पकेगा तो मैं आपको दिखाऊंगी। अभी देखो ये हा कांदा ना दाखवून देऊया। हा टोमॅटो व्यवस्थित स्मॅश होण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं, एकदम थोडंसं। हेच कारण असतं जेव्हा आपला कांदा एकदम चांगला स्मॅश होतो,
से थोडंसं पाणी डालेंगे. परत आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता इथे काय होते माहिती आहे, नॉन मराठी आणि मराठी दोन्ही पण लाईव्हला जॉईन होतात. त्यामुळे मला थोडंसं मराठी आणि हिंदी दोन्ही बोलावं लागतंय. पण इट्स ओके, तुम्हाला सर्वांना समजतंय, यातच माझं भाग्य आहे. समजून घेताय तुम्ही मला सर्वजण. तर बघा, ही ग्रेव्ही छान स्मॅश झाली आहे. थोडा वेळ आपण झाकण ठेवू याच्यावर, तोपर्यंत आपण गप्पे मारूया. नमस्ते मंडळी. नील कुमार ठीक है. सुप्रिया दीदी, तर कोकणातली मजा काय गे करतो? अरे चिकन बनवतोय, येतंय खा. तुम्ही काय आज वडे सांबारा, आम्ही चिकन खातो आज. मंदारा लाईव्ह रेसिपी बघ माझी चिकन रेसिपीची. हे चिकन आहे. आता हे आपण ना यात टाकायचं. हॅपी बर्थडे टू यू. कोणाचा बर्थडे आहे काय माहिती नाही आहे. तू पण ये वडे खाव. मंदारा कसा येऊ मी वडे खाव? तू तडे मी हडे वडे कसे खातल? या खा म्हाळाचे वडे. मी चिकन खातोय. बघा, हे चिकन आता मी यात ओतलेलं चिकन आहे. आता ह्याला ना आपण यात असं ह्या ग्रेव्ही मध्ये पूर्ण असं डुबवायचं. आता आपल्याला जास्त काही करायची मेहनतीची गरज नाही आहे. इथं आपली ग्रेव्ही बनली आहे ना. आता हे सगळे जे पीस दिसत आहेत ना, ते आतमध्ये असे बाहेर वर दिसता का म्हणे. आता याला आपण हे झाकण आहे, हे झाकण यावर ठेवायचं आणि याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं. हे बघा, थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून करप. आणि गॅस स्लो ठेवायचा. जेणेकरून म्हणजे आपलं चिकन आहे ना ते खाली लागणार नाही. आणि त्यामुळे काय होईल, करपणार नाही किंवा काही कोणता असा वास विचित्र येणार नाही उघड. कारण करपल्यावर वास खूप येतो. तर आपण इथं वरती पाणी ठेवलंय, त्याच्यामुळे वाफ पडणार आणि चिकन करपणार नाही. आणि स्लो गॅसवर ठेवायचा, लक्षात ठेवायचं. आणि आपण मेन म्हणजे चिकन आपण मॅरिनेट करताना थोडंसं मीठ घालून ठेवायचं. आणि आपण टोमॅटोमध्ये टाकतो त्यामुळे मीठ इनफ आहे. त्यानंतर तुम्ही टेस्ट करून हवं तेवढं मीठ टाकू शकता. तर मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. तोपर्यंत तुम्ही लाईव्ह राहाल की नाही काय माहिती. तर कोकणातली मजा, वडे खाऊ गेलाय, चिकन खाऊ घे, वडे कसले खात.
हॅलो मंदार. तर मंडळी, अशा प्रकारे ही रेसिपी होती. याला वेळ लागणार आहे शिजायला. तर या रेसिपीचा मी व्हिडिओ, हाय, अरे कुठे गायब होतोय मंदार? तर कोकणातली मजा गायब होऊ नको, बोल. तर कोकणातली मजा साधारण किती वेळ लागत? अजून 10 मिनिटं. 10 मिनिटं बोल माझ्याशी. कोकणातली माणसांका वेळ नाही. हे बघा, हे बघा चिकन कसं तर्री आली आहे चिकन वरती. आणि आता चिकन हळूहळू हे शिजायला सुरुवात होते. आणि चिकन आपलं वेगळं पाणी सोडतं, कारण चिकनमध्ये पाणी असल्यामुळे. तर चिकन आता हळूहळू शिजायला लागलंय, उकळी येते. तर धन्यवाद, थँक्यू लाईव्ह बघितल्यामुळे. अशा प्रकारे आता हे शिजलं की आपलं चिकन रेडी होणार आहे. तर तुम्ही माझ्या लाईव्हला जॉईन झालात, मेसेज केलात, लाईक केलात, त्याबद्दल खूप खूप थँक्यू. तर कोकणातली मज्जा, थँक्यू, बाय. नेक्स्ट उद्या भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.